एका थळाव्या पक्षाचो खासदार केंद्रात पावप तोय दक्षिणेंतल्यान हें खरें म्हळ्यार तेन्ना अजापूच. मुकुंद शिंगऱ्याक 48,798 मतां पडलीं. युनायटेड गोवन्साच्या लॉयला फुर्ताडाक 45,947 मतां. मुकुंद शिंगऱ्याच्या जिखपा फाटलें गणित ताचो पूत राजीवान आमकां सांगलें. मुकुंद शिंगरे हे एक नामवंत वकील होते, ज्यांना पोर्तुगीज कायद्यांचा खूप मोठा अभ्यास होता. खूप कमी वकील त्यावेळी होते ज्यांना पोर्तुगीज कायद्यांचा अभ्यास होता. आणि त्यामुळं दक्षिण गोव्यातील सगळे कॅथलिक क्लायंट्स हे त्यांचे क्लायंट्स होते. म्हणजे कुंकळी, असोळणा, वेळी, कुडचडे, केपे, काणकोणचे ते वेली वगैरे हे सगळे माझ्या वडिलांचे क्लायंट्स असायचे त्यावेळी. आणि त्यावेळीचे म्हणजे सगळे खटले किंवा अजूनही खूप असतात, सगळे पोर्तुगीज डॉक्युमेंट्स असायचे. कॅथलिक अपर क्लास, कॅथलिक मिडल क्लास, जे चाड्डे वगैरे म्हणतो ना आपण, म्हणजे हे आपले वैश्य कॅथलिकामधले किंवा चाड्डे ते जास्ती होते. आणि वेळी ते गावकार वगैरे काणकोणचे ते अपर क्लासचे नव्हते, ते माझ्या वडिलांचे क्लायंट होते. पण त्यांना पोर्तुगीज डॉक्युमेंट काही समजायचे नाही. सगळे डॉक्युमेंट त्यावेळी पोर्तुगीजमध्ये असायचे. आता सगळं इंग्रजी झालं आहे. कोर्टामध्ये सुद्धा पोर्तुगीज चालायची. की ते हिंदू असूनसुद्धा एवढे त्यांना कॅथलिकांचा त्यांना सपोर्ट मिळाला. एक चांगले कायद्याचं शिक्षण असलेले, चांगले बोलू शकणारे, हा त्यांचा लौकिक लोकांना माहीतच होता. त्यामुळे असा माणूस जर लोकसभेत गेला तर आपल्याला काहीतरी कुणीतरी एक चांगला आपला रिप्रेझेंटेटिव्ह, आपला प्रतिनिधी लोकसभेत जावा हे लोकांना माहीत होतं. की लोकसभा काय, म्हणजे कायदे काय, कुणालाही त्यावेळी माहीत नव्हतं. म्हणजे भारतामधली लोकसभा कशी चालते हे चालते. तर त्या दृष्टीनं एक चांगला जाणकार एक वकील, एक सक्सेसफुल वकील, असा वकील जर खासदार म्हणून गेला, म्हणून त्याला एवढा सपोर्ट मिळाला.